आपण बघणार आहोत झटपट कोळंबीचा भात म्हणजे झटपट प्रॉन्स बिर्याणी। आणि त्याच्यासाठी साहित्य आपण बघूया। मी आता टाकूनच घेते त्याच्यात पटापट। कोळंबी आधी आपण धुवून स्वच्छ करून आतमध्ये जी काळी रेष असते, जी घाण असते त्याच्या पोटामध्ये, ती काढून घेतलेली आहेत। मिठाच्या पाण्याने धुवून स्वच्छ करून घेतलेले आहेत। आधी मॅरिनेट करूया। छोटा चमचा हळद टाकते त्याच्यामध्ये। त्याच्यानंतर होममेड बिर्याणी मसाला, त्याची रेसिपी मी पोस्ट केलेली आहे, ती टाका। त्याच्यानंतर आपण मीठ टाकून घेऊया। नंतर बिर्याणी मध्ये पण टाकायचं आहे। कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्या। पुदिना टाकला तरी चालेल, खूप छान लागते। आणि आता आलं त्याच्यामध्ये 1 चमचा दही, जे आपल्या बिर्याणीला चव देणार आहे खूप छान अशी। नंतर मिरची पावडर टाकून घेते, ही मी 1 चमचा टाकलेली आहे। आणि कसुरी मेथी, जी मार्केटमध्ये आता उपलब्ध आहे, जेवणामध्ये नक्की वापरा, खूप चांगली असते। ही बघा, एवढी मी घेतलेली आहे, साधारणपणे 1.5 चमचा असेल। त्याने खूप छान असा सुगंध येतो आपल्या जेवणाला। आणि आपण आता हे प्रॉन्स असे मॅरिनेट करून ठेवून देऊया साईडला। तांदूळ उकळवून घेते आणि तो 1.5 वाटी तांदूळ आहे, तर हाफ कुक करून घ्यायचा आहे तो। त्याच्यामध्ये मी आता हे केसर टाकते आणि त्याच्यातलं आपण पाणी नाही काढलंय, कारण की 1 वाटी तांदूळ असतील तर आपण 4 वाट्या पाणी टाकायचंय। तसं तो 1.5 वाटी मी तांदूळ घेतलाय आणि आपण त्याच्यामध्ये 6-6.5 वाट्या पाणी टाकू शकतो पूर्णपणे। हे बघा, अर्धा कुक झालाय तो आणि कलर त्याचा सडनली चेंज झालाय, अचानक चेंज झालाय, कारण की आपण त्याच्यामध्ये केसर टाकले। चला, आपला हा राईस इथे आता तयार होतोय। आपलं प्रॉन्स मॅरिनेट करून झालेले आहेत। बिर्याणीसाठी जर नॉनस्टिक पॅनचा उपयोग केला तर ती खाली चिटकत नाही आणि आपली बिर्याणी सुद्धा खूप छान होते। तर हा युजुअली मी बिर्याणीसाठी वापरते। त्याच्यात आता 1 चमचा तूप टाकून घेतलंय। तूप, घी, तुम्हाला काही बटर हवं असेल तर तुम्ही बटर टाकून घ्या, हरकत नाही। तूप आता हे चांगलं वितळून देऊया। तुम्हाला जर कांदा कुरकुरीत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा असेल तर तुम्ही तो घेऊ शकता, ऑप्शनल आहे। पण मला प्रॉन्स बिर्याणीसाठी त्याची गरज नाही वाटत। आपला राईस सुद्धा आता छान अर्धा कुक केलेला आहे मी तो। हा बघा, केसर टाकल्यामुळे त्याचा कलर मध्ये मध्ये येलो आलाय, जो आपल्याला हवा आहे। आपलं तूप आता वितळते, हे बघा। त्याच्यानंतर आपण हे जे प्रॉन्स आता मॅरिनेट करून ठेवले होते ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया। प्रॉन्स टाकून घ्या मॅरिनेट केलेले। बिर्याणी सर्व सिमिलर असतात, करायची पद्धत वेगवेगळी असते। हे जे प्रॉन्स आहेत हे मी आता असे सगळे टाकून घेतले त्याच्यामध्ये
आपण आता ते थोडे फ्राय करून घेऊया आधी, कारण आपला राईस सुद्धा अर्धा कुक झालेला आहे. हे प्रॉन्स आता मी अर्धे शिजवून घेणार आहे. आपण राईस सुद्धा आपला अर्धा कुक करून घेतलेला आहे. प्रॉन्स ओके, थोडे लाल होत आहेत म्हणजे ते शिजत आहेत. चांगले ढवळून घ्या, बटर मध्ये छान मिक्स होऊ दे. पाच 6 मिनिटांनंतर आपण आता आपले प्रॉन्स शिजलेत थोडे, त्याला पाणीही सुटलंय कारण की त्याच्यामध्ये दही आहे म्हणून हरकत नाही. आता आपण हा जो अर्धा कुक केलेला राईस होता तो आता मी ह्याच्यात टाकून घेते. आपला राईस सुद्धा बघा मी अर्धा कुक करून घेतलेला आहे. तर तुम्ही तो झाऱ्याने हलवून घ्या असा. आणि आपण त्याच्यामध्ये फक्त मी याच्यात केसर टाकलंय, मी मीठ सुद्धा टाकलं नव्हतं कारण की आपण मीठ मॅरिनेशन करताना टाकलेलं. खूप छान मोकळा झालाय भात. आपण आता तो आपल्या बिर्याणीवर टाकून घेऊया. प्रॉन्स सुद्धा छान फ्राय झाले. मी आता तो हा टाकून घेते राईस. एक पूर्ण फॅमिली खाऊ शकते, 4-5 लोकांची. बघा पसरव आता चांगला. मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर त्याच्यावरती ओनियन टाकायचं असेल तुम्ही टाकून घ्या. बिर्याणीमध्ये आपला भात जर चांगला मोकळा झाला तर आपली बिर्याणी खूप छान होते. आता मी हा चांगला पसरून घेते. पसरून घेतल्यानंतर त्याच्यावर आपण आता कोथिंबीर टाकणार आहोत. हे बघा त्याच्यावर मी आता जास्तही कोथिंबीर नाही टाकायची कारण मग ती चव पूर्ण त्याची कोथिंबीरचीच लागते. त्याच्यामुळे पसरून घ्या. आणि हे एक ऑप्शनल आहे, लिंबू ठेवून द्या त्याच्यावर, थोडा आंबटपणा येतो आणि आपल्याला बाधत सुद्धा नाही, पोटातही प्रॉब्लेम होत नाही. असा हा लिंबू ठेवून घ्या कारण की फिश मध्ये थोडंसं आंबट चांगलं. आणि त्याच्यानंतर आता आपण ही झाकून ठेवूया. 5 मिनिटांनंतर आपली बिर्याणी रेडी टू ईट. आपण जेव्हा आपले प्रॉन्स मॅरिनेट करत होतो त्यावेळेला आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं. तुम्ही लक्षात ठेवायचं परत वरून मीठ नाही टाकायचं आहे कारण की फिश हे ऑलरेडी थोडं खारट असतं. 15 मिनिट आपण स्लो फ्लेमवर झाकून ठेवली होती. चेक करूया. आपण हे जे त्याच्यावर लिंबूचे काप ठेवले होते अलगद काढून घ्या. लिंबूचे काप सगळे काढून घ्या. त्याच्यातला रस त्याच्यामध्ये उतरलाच असेल. थोडी वेगळी प्रोसिजर आहे, ट्राय करायला काहीच हरकत नाही. बिर्याणी आता आपली रेडी आहे. प्रॉन्स मस्त वर आलेत हे बघा आणि ते शिजलेत सुद्धा चांगले. आणि मेन म्हणजे ते तंदुरी सारखे कडक झालेले आहेत. मस्त ढवळून घ्या पूर्ण. अशा प्रकारे आपली ही प्रॉन्स बिर्याणी इथं तयार आहे. अशा प्रकारे आपली प्रॉन्स बिर्याणी ही तयार झालेली आहे. ढवळून घ्या पूर्णपणे. आणि सर्विंग प्लेट मध्ये आता आपण ती काढून घेऊया.
त्याचा मसालाही छान लागलाय सगळीकडे. सर्विंग प्लेट मध्ये आता मी ही बिर्याणी काढून घेतलेली आहे. खूप छान झाली आपली बिर्याणी दिसायला. तरी आता मी हे चेक करून घेते खाऊन कसं झालंय. ऑसम. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. साधे सिंपल इन्ग्रेडियंट्स आहेत आपल्या घरी जे अवेलेबल असतात. तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि मला तुमच्याकडे काही रेसिपी असतील तर त्या शेअर करा. आणि तुम्ही हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू सो मच.